नमस्कार मैत्रिणींनो, ओवी किचन मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे। तर आज आपण माझ्या आजच्या स्पेशल पुडाच्या करंज्या बघणार आहोत। तर त्या सगळ्यांनाच खूप आवडतात, तुम्हालाही खूप आवडतील। तर मी सारणाची रेसिपी तुम्हाला अगोदर टाकलेलीच आहे, आता ही करंज्याची रेसिपी टाकते आणि ओल्या नारळाची पण मी टाकलेली। तर ते पण तुम्ही व्हिडिओ सगळे बघा आणि हा व्हिडिओ पण बघा। आणि आता आपण त्याच्यासाठी काय लागतंय, कशा करायच्या ते बघूया। पुडाच्या करंजीसाठी आपल्याला आपण 4 वाट्या मैदा चाळून घेतलेला आहे। त्याच्यात आपण 1 वाटी 1 चमचा मीठ घालणार आहे, कारण वरच्या पारीला पण चव आली पाहिजे आपल्या, म्हणून आपण थोडंसं मीठ घालणार आहे आणि थोडीशी आपण पिठी साखर घालणार आहे, कारण पारीला आपल्या छान चव आली पाहिजे। पुडाची करंजी म्हणजे खाताना खूपच छान लागते ती, त्यासाठी पारीला पण आपल्याला मीठ साखर दोन्ही घालायला लागतं। आणि हे आपण तूप घेतले, वनस्पती तूप, तर हे आपण गरम करून घेणार आहे चांगलं। गॅसची फ्लेम बारीक आहे, आपली कढई गरम झालेली आहे, छान गरम करून घेणार आहे। आणि ह्या दुधातच भिजवणार आहे आपण, पाणी काही वापरणार नाही, म्हणजे हे नैवेद्याला आपल्याला कधीही ठेवलं तरी चालतं, म्हणून आपण दुधातच भिजवणार आहे। आता तूप आपलं छान गरम झालंय कडकडीत, तर कडकडीत तुपाचं आपल्याला मोहन घालायचं ह्याच्यामध्ये, म्हणजे काय होतं आपली एकदम करंजी अशी खस्ता करंजी होती, लेयर्स वाली। त्यामुळे आपण आणि हे मिक्स करून घ्यायचं ह्याच्यात चांगलं। आता आपला तूप घातलेला असा छान गोळा होतोय आपला, असं इतकं आपल्याला छान तेवढं तूप घालायचं आपल्याला आणि असं एकसारखं मिक्स करून घ्यायचं। म्हणजे काय होतं, ही लेयर्स वाली करंजी जरा निगुतीने करावी लागते। मैदा आता आपल्याला हा घट्ट भिजवून घ्यायचा, आपण रवा वगैरे काहीच वापरत नाही, नुसता मैदा घालूनच ही बनवणार आहे। आणि हे आता मिक्स करून झाले आपलं छान, आपण थोडं थोडं दूध घालून घट्ट गोळा भिजवून घ्यायचा, एकदम नाही घालायचं, अगदी थोडं थोडं घालून भिजवून घ्यायचं आपल्याला। हा आता आपला छान भिजवून झालेला आहे, जास्त आपण घट्ट भिजवलं नाही, जास्त पातळ भिजवलेलं नाही। आणि आता हा आपण 30 मिनिटांसाठी असाच ठेवून देणार आहे झाकण घालून। आता आपलं जोपर्यंत पीठ भिजतंय तोपर्यंत आपण साठा करून घ्यायचा। तर साठ्यासाठी आपल्याला काय लागतं, आपल्याला तूप पाहिजे, चांगलं साजूक तूप घेतले आणि हे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आपण। तर कॉर्नफ्लॉवर आपण ह्याच्यात 4 चमचे घालून घेऊया। हे 4 चमचे घ्यायचं आणि त्याच्यात मग आपण तूप घालून हे मिक्स करून घ्यायचं आपण। चार 5 चमचे तूप घालायचं आपण आणि छान लोण्यासारखं मऊ साठण करायचं आपल्याला, असं हळूहळू करून छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला। आपलं लोण्यासारखं छान मिक्स करून झाले, लोण्या इतपत आपल्याला सैल करायचं, जास्त घट्ट करायचं नाही हे साठण। तूप तेवढं आपल्याला घालून घ्यायचं, लागेल तसंच घालायचं। आपल्याला 5-6 चमचे ह्याला तूप लागलोय, हे 5-6 चमचे तूप लागले ह्याला। आता आपण पीठ बघू आपलं, पीठ आपलं एकदम घट्ट झालेलं आहे। आता मळून मळून आपण त्याला मऊ करून घ्यायचं थोडंसं, ते काय लगेच मऊ होतं, तूप असतंय त्यात, त्यामुळं कडक होतं ते, बाकी काही नाही। हे आता आपण 2-3 मिनिटं छान आपण मळून घेतलं, त्यामुळे छान मऊ झाले आता पीठ व्यवस्थित। आता ह्याचे काय करायचे, आपण एकसारखे गोळे करून घ्यायचे। साधारण आपल्याला एका ह्याला 4 लागणार आहेत। गोळे अशा हाताने एकसारखे मऊ करून त्याच्यात ठेवायचे आपण। आता हे आपण छान त्याच्या पातळ पोळ्या लाटून घ्यायच्या, अशा आपण छान एकसारख्या लाटायच्या, कुठे जाड नाही पातळ नाही, अशा लाटायच्या। चपात्या लाटतो तसंच लाटायचं असतं, हे थोडंसं त्याच्यापेक्षा थोडं जाड असतं। आता ह्या आपण अशा 4 चपात्या लाटून घेतल्या। आता याला संपूर्ण साठण लावून घ्यायचं, कुठेही गुठळी न ठेवता
एकसारखं साठण लावून घ्यायचं आपल्याला. हे दिसलं नाही पाहिजे, वाटलं नाही पाहिजे ते की आपण लावलंय म्हणून. एकसारखं दिसलं पाहिजे, पोळीसारखंच कडेपर्यंत सगळीकडे लावून घ्यायचं. म्हणून हे साठण मऊ करायचं. एकसारखं असं लावायचं. आणि ह्याच्यावर अशीच आपण दुसरी पोळी घालून घ्यायची. दाबून घ्यायची जराशी, मध्ये कुठं फुगा नाही आला पाहिजे त्याला. आणि त्याला परत हे साठण लावायचं आपण. कडेपर्यंत छान लावून घ्यायचं. अशी तिसरी पोळी घालायची आपण ह्याच्यावरती. ती पण छान अशी दाबून घ्यायची. अशा एकावर एक आपण 4 पोळ्या घालून घ्यायच्या. त्याला हे साठण लावायचं. थोडेसे कष्ट होतात पण पदार्थ खूप छान होतो. तोंडात घातल्यावर म्हाताऱ्या माणसाला सुद्धा खाता येईल इतकं छान मऊ होतो तो. दिसायला असा लेयर्सवाला दिसतो पण खाताना इतका मधुर आणि मऊ लागतो छान की तोंडात घातल्याच विरघळते. आणि अशी छान ह्याची अगदी घट्ट इथनच असं दाबायचं साईडला. इथनं दाबायचं आणि असं छान हे करून ठेवायचं. पोळपाटावर थोडीशी लाटी आत्ताच मोठी करून घ्यायची. नंतर तूप आळलेलं असतं म्हणून आत्ताच ती मोठी करून घ्यायची. आणि साईडला असं दाबून घ्यायचं म्हणजे ह्याचे जास्त कडा निघत नाही. आणि याच्यात आपल्याला असे काप पाडून घ्यायचे. जास्त मोठे नाही, जास्त बारीक नाही, अशी करंजी आपल्याला करायची. पुरी इतपत गोळा करून घ्यायचा. त्यात आपल्या सगळ्या लाट्या आपण अशा करून घेतल्या. आणि लाटायच्या कशा, तर ही लाटी आपली अशी ठेवायची आणि ही तिरकी दाबायची. ह्याचे हे पूड इकडे सुटले पाहिजेत आणि हे पूड असे मागच्या साईडला सुटले पाहिजेत. आणि ही परत अशी करायची आणि अशी दाबून लाटून घ्यायची. मग अशी करून लाटायची. जास्त पातळ लाटायची नाही आणि जास्त जाड पण लाटायची नाही. लहान मोठे झाले ते चालतील पण पूड छान सुटले पाहिजेत अशी लाटायची. पीठ इतकं छान भिजले गेले त्यामुळं मऊ झालं एकदम. हे अशी आपण लाटून घेतली. आणि मधलं बोट जरा खाली ठेवायचं. मधलं बोट खाली ठेवायचं. फुगली पाहिजे म्हणजे सारण आपल्याला भरपूर भरलं पाहिजे. त्यामुळं छान लागते करंजी सारण भरपूर भरलं. आणि त्याला इकडनं साईडनी जरासं दूध लावून घ्यायचं. पाणी लावलं तरी चालतं पण दूध लावलं तर आपण दुधातच भिजवले त्यामुळे आपण दूध लावलं. आणि असं तोंड घट्ट बंद करून घ्यायचं. अगदी चिमटीत अगदी दाबून बंद करायचं. आणि याला मुरड घातली तरी चालती. फोकच्या चमच्यानी अशा पट्ट्या पाडून घेतल्या तरी चालतात. आपण आता अशी कापून घेणार आहे.
आता एका करंजीला आपण एका असं फोकच्या चमच्याने असं पाडलं ना तरी चालतं, तरी छान दिसतात त्या. चिटकून राहतात, निसटत नाहीत, पूड सुटत नाहीत त्याचे, त्यामुळं असे केले तरी छान होतात. किती छान दिसते, दिसायलाही सुंदर आणि खायला त्याहीपेक्षा सुंदर. अशा या ठेवायच्या आणि याच्यावर आपण फडकं घालत जायचं सारखं, ह्या झाकून ठेवायच्या. आता याला आपण मुरड घालून घेऊया. एकसारखं आपण कापून घेऊया जरासं आणि याला अशी मुरड घालायची. नाजूक हाताने घालायची. ही पण छान दिसते. मुरड घातलेली सुद्धा करंजी खूप छान दिसते. ही अशी मुरड घातलेली करंजी. आता हे पदर किती छान आताच दिसत आहेत बघा सुटलेले. आता हे तळल्यावर ते खूप छान सुटतील पदर. तर आता अशा आपण सगळ्या करून घेऊया. तर आता आपल्या ह्या अशा सगळ्या लाटून झालेल्या आहेत. ह्या छान लाटून झालेल्या आहेत आपल्या सगळ्या. ह्या आपण थोड्या फोगणी काटे हे करून केलेल्या आहेत, ह्या मुरड घालून केलेल्या आहेत आणि या फिरकी फिरवून केलेल्या आहेत. तर आता आपण ह्या गॅसवर आपण तेल गरम करायला ठेवले, मंद गॅसवर. तेल आपलं गरमही झालंय छान. तर आपण आता त्याच्यात करंज्या घालून तळून घेऊया. अगदी मंद गॅसवर करंज्या तळायच्या. म्हणजे त्याचे पूड छान सुटतात. मंद गॅसवर तळले ना म्हणजे पूड छान सुटतात. लगेच पलटायच्या, कारण तेल तापलेलं असतं आणि त्याच्यात मोहन भरपूर आहे, त्यामुळे तळल्या लगेच जातात. ह्या तळायला वेळ लागत नाही अजिबात. म्हणूनच तेल तापवून घ्यायचं आणि बारीक गॅस करायचा एकदम. तुम्हाला व्हाईट हवे असतील तर व्हाईट काढायच्या, गुलाबी काढल्या तरी छान दिसतात आणि व्हाईट काढले तरी छान दिसतात. हे पूड सुटलेत बघा, त्याला छान पूड सुटलेले आहे त्याला. अशा आपण ह्या तळून झाल्यात, ह्या काढून घेऊ लगेच. तळून लगेच होतात त्या, वेळ लागत नाही. 1-2 मिनिटं फक्त लागतात तळायला. तर अशा आपल्या पुडाच्या करंज्या म्हणजे लेयर्सवाल्या करंज्या तयार आहेत. तर याची पूड कशी सुटले हे फक्त तुम्ही बघा. अगदी खारीसारखी झालेली आहे करंजी एकदम. सगळी करंज्या सगळ्या अशाच झालेल्या आहेत आणि यानंतर खूपच छान लागतात. महिनाभर राहिल्या तरी काय सुंदर चवीला लागतात, खराब होत नाहीत, काही नाही. तर ह्या तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. मी सारणाचा व्हिडिओ तुम्हाला अगोदर टाकलेलाच आहे आणि आता हा करंज्याचा व्हिडिओ. तर व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि ओवी किचनला पुन्हा अशीच आपण भेट द्या. तोपर्यंत धन्यवाद.